तो कैसे हैं आप लोग? नहीं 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 नहीं, तुम लोग गलत चैनल पर नहीं आए हो, सही चैनल पर आए हो। जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे 𝗙𝗏 एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवलेला आहे आणि आजचा व्हिडिओ आपण दादूसवर बनवलेला आहे। मित्रांनो, मागच्या वीकमध्ये आपलं एक नवीन सॉन्ग आलेलं होतं 𝗏𝗍 या नावाचं। तर मित्रांनो, हे सॉन्ग खूप ट्रेंडिंगला आलेलं आहे आणि आज त्याच DJ सॉन्गवर आपण एक स्टेटस व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे। मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास झालेला आहे आणि अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ जर तुम्हालाही बनवायचा असेल तर त्यासाठी फक्त तुम्हाला आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघावा लागेल। आणि मित्रांनो, या व्हिडिओचं जे काही मटेरियल आहे, सॉन्ग वगैरे शेक प्रीसेट, ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवरही मिळून जाईल। पण मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एका पासवर्डची गरज लागणार आहे आणि तो पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही असू शकतो। त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका। आणि मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर फॉलो केलं नसेल तर लगेच जाऊन करून घ्या, कारण आपण तिथे आपले लेटेस्ट व्हिडिओचे अपडेट देत असतो। ओके, तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता मी तुम्हाला आपला आजचा डेमो व्हिडिओ प्ले करून दाखवतो। ओके, तर मित्रांनो, डेमो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक मिळेल, ती लिंक तुम्हाला ओपन करून घ्यायची आणि आपल्या व्हिडिओमध्ये समोर जो काही पासवर्ड असेल तो तिथे तुम्हाला एंटर करून आपलं जे काही मटेरियल आहे ते डाउनलोड करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, तिथंच तुम्हाला आपली शेक प्रीसेट आणि बिटमार्क प्रीसेटची पण लिंक मिळेल। ते शेक प्रीसेट आणि बिटमार्क प्रीसेट तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहे। त्यानंतर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला आपलं अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। तुम्हाला काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस दिसून येईल। जर तुमच्याकडे आपलं अलाइट मोशन ॲप नसेल लेटेस्ट व्हर्जनचं तर ते तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पिन केलेलं आहे, तिथून डाउनलोड करू शकता। त्यानंतर मित्रांनो, प्लसच्या आयकॉनच्या बाजूला तुम्हाला इथं प्रोजेक्टचं ऑप्शन दिसत असेल, त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे आणि आपली बिटमार्क प्रीसेटतून ओपन करायचे आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला बिटमार्किंग एकदम कडक अशी करून दिलेली आहे आणि एकदम न चुकता ही बीट मार्किंग आहे बरोबर। तुम्हाला याच्यात काही छेडछाड करायची नाही आहे। मी ज्या स्टेप्स सांगेल त्याच फक्त शेवटपर्यंत तुम्हाला फॉलो करायचे आहे। तर मित्रांनो, सिम्पली बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला आपला जो काही लोगो दिसत असेल त्यावर टॅप करायचा आहे आणि हा डिलीटच्या ऑप्शनवर क्लिक करून लोगो आपला डिलीट करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, सर्वात सुरुवातीला यायचं आहे 0.00 पर्यंत। त्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला इथं मी एक 𝗏𝗍 नावाची बिटमार्क फाईल दिलेली आहे, झिप फाईल, तर ती पण तुम्हाला आपल्या मटेरियलमध्ये मिळून जाईल। तर ही झिप फाईल तुम्हाला अशा प्रकारे ओपन करून घ्यायची आहे आणि इथून आपली जे काय पहिली टेक्स्ट PNG ती इथं ॲड करायची आहे। त्यानंतर मित्रांनो, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर क्लिक करून 3rd नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे थोडंफार राईट साईडला स्क्रोल करून ह्या PNGला तुम्हाला मोठं करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, 2 वेळेस तुम्हाला ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून इथपर्यंत 2 नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने ही जी काही PNG ते एक्सटेंड करून घ्यायची आहे। त्यानंतर अशाच प्रकारे आपल्याला नेक्स्ट PNG पण ॲड करायची आहे। त्यासाठी आपण परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया। त्यानंतर इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून अशाच प्रकारे ती आपली झिप फाईल ओपन करून आपण दुसरी पण टेक्स्ट PNG इथं ॲड करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो, परत आपल्याला जी काही दुसरी बीट मार्किंग आहे तिथपर्यंत ह्या PNGला ठेवायचं आहे आणि इथपर्यंत त्या PNGला एक्सटेंड करून घ्यायचं आहे। तर आपण परत इथे एक तिसरी पण PNG इथे ॲड करून घेऊया। तर बघू शकता मित्रांनो, 𝗏𝗍 या नावाचे आपण PNG इथं ॲड करून घेतलेले आहे। तर हिला पण आपण पुढच्या बीट मार्किंगपर्यंत सोडून द्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता इथं 11.30 सेकंदांपासून आपले छोटे छोटे बीट्स दिसणार आहे। तर ह्या इथं तुम्हाला आपल्या दादूचे फोटो ॲड करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही तुमचे कोणाचेही फोटो ॲड करू शकता। तर या बीट मार्किंगपर्यंत तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत। त्यानंतर हे सिमिलर तुम्हाला बीट मार्किंग दिसतील, तर या बीट मार्किंगला सोडून इथं पण तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। मित्रांनो, हे अशासाठी सोडायचं आहे की इथं आपल्याला एक व्हिडिओ ॲड करायचा आहे। तर चला मित्रांनो, मी तुम्हाला एक फोटो ॲड करून दाखवतो। तर सर्वात पहिले आपण सुरुवातीला जाऊया 11.03 सेकंदांपर्यंत। त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून आपली झिप फाईल ओपन करायची आहे आणि इथून दादूचा अशा प्रकारे एक फोटो आपण ॲड करून घेऊया। तुम्हाला दुसरा कोणाचे करायचे असतील तर तुम्ही करू शकता। त्यानंतर सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून
चौथ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून राईट साईडचा जो काही पार्ट आहे तो कट करायचा आहे। तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे 2 रेड लाईनच्या मध्ये आपल्याला बरोबर फोटो ॲड करायचे आहेत। व्हिडिओ मोठा होऊ नये त्यासाठी मी फोटो ॲड करून आपला व्हिडिओ पुन्हा एकदा प्ले करतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी सर्व दादूचे जे काही फोटो आहेत ते इथं ॲड करून घेतलेले आहेत। हे मधले आपल्याला जो काही व्हिडिओ येतो व्हिडिओ ॲड करण्यासाठी मधली स्पेस आपल्याला सोडून द्यायची आहे। तर मित्रांनो आपण व्हिडिओ पण ॲड करून घेऊया। तर त्यानंतर तुम्हाला सिम्पली 4.35 या सेकंदांपर्यंत जायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑप्शनवर क्लिक करून आपली जी फाईल तुम्हाला इथून ओपन करायची आहे। आणि इथून मित्रांनो मी तुम्हाला एक 18 सेकंदांचा व्हिडिओ कट करून दिलेला आहे। म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओ आपला दादूचा आहे तो कट करून अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे तो बनवून दिलेला आहे। अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला या 4 बीट मार्किंगपर्यंत सेट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली आपण बघू शकता तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल तर सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि चौकोन तुम्हाला स्क्वेअर बॉक्स इथं सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर याला तुम्हाला फिल स्क्रीन करून सिम्पली आपल्या पूर्ण व्हिडिओपर्यंत तुम्हाला याला सेट करायचं आहे। व्हिडिओपर्यंत आल्यानंतर सिम्पली कलर अँड फिलमध्ये जाऊन तुम्हाला याचा कलर व्हाईट करून घ्यायचा आहे। त्यानंतर बॅक जाऊन ब्लेंडिंग अँड ओपेसिटी या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला सिम्पली डिफरन्समध्ये जाऊन याला डिफरन्स पहिला ऑप्शनवर सिम्पली क्लिक करायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुमचा काहीसा व्हिडिओ दिसून येईल। त्यानंतर सिम्पली तुम्हाला परत एकदा राऊंडेड रेक्टँगल 1वर क्लिक करायचं आहे। इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे। थोडं खाली स्क्रोल केल्यानंतर ओपेसिटी आणि विजिबिलिटीचा ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करून तुम्हाला इथून ब्लिंक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवर हा इफेक्ट ॲड केल्यानंतर याची जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला 12 हर्ट्झपर्यंत ठेवायची आहे। तर आपण सिम्पली 12 हर्ट्झपर्यंत ठेवूया। त्यानंतर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुमचा जो काही व्हिडिओ आहे तो चमकायला लागेल। तर मित्रांनो सिम्पली आता आपल्याला याच्यावर जे काही शेक इफेक्ट्स आहे ते अप्लाय करून घेऊया। त्यानंतर आपल्याला ओव्हरले इफेक्ट पण अप्लाय करायचे। तर सर्वात पहिले शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी आपण बॅक जाऊया आणि सिम्पली तुम्हाला इथं शेक प्रीसेट बाय धांडे एडिट्स ही जी काय लिंक दिसेल ती ओपन करून घ्यायची आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला एक टिकचा इफेक्ट दिलेला आहे। त्यानंतर आपले 3 जे काही ते इमेज जे इफेक्ट आहे आणि शेवटचा पण आपला एक टेक्स्टचा इफेक्ट आहे। तर सिम्पली आपण पहिल्या इफेक्टवर क्लिक करूया। इफेक्टमध्ये जाऊया 3 डॉटवर क्लिक करून हे जे काही इफेक्ट आहे तो मला सिम्पली कॉपी करून घ्यायचे आहेत। त्यानंतर मित्रांनो बॅक जायचं आहे आणि आपली बीटमार्क प्रीसेट तुम्हाला इथून ओपन करायचे आहे। तर बीटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर आपले जे काही पहिले PNG आहे त्यावर क्लिक करून सिम्पली इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून इथं आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। ओके, तर मित्रांनो तिन्ही PNGवर आपल्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत। तर आपण पटापट करून घेऊया। तर इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला सिम्पली बॅक जायचं आहे आणि परत आपली जी काही शेक प्रीसेट आहे ती आपण इथून ओपन करून घेऊया। तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला इमेज 1वर क्लिक करायचं आहे। इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट। त्यानंतर मित्रांनो सिम्पली आपली बीटमार्क प्रीसेट तुम्हाला परत एकदा ओपन करून घ्यायचे आहे आणि इथून जे काय आपल्याला फोटो दिसतील दादूचे पहिल्या 2 फोटोंना आपल्याला इफेक्ट सिम्पली पेस्ट करून घ्यायचे आहेत। तर आपण सिम्पली पहिल्या 2 फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो बॅक जाऊया आणि परत आपली जे काही शेक प्रीसेट आहे ते इथून ओपन करून घेऊया। शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर यातला जो काही दुसरा इफेक्ट तो सिम्पली तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे। कॉपी केल्यानंतर आपली परत बीटमार्क प्रीसेट ओपन करून आपले जे काही छोटे छोटे आपण दादूचे फोटो ॲड केले होते पहिले 2 फोटोंना आपण पहिला इफेक्ट ॲड केला। त्यानंतर दुसऱ्या जे काही 4 फोटो आहेत त्यांना आपल्याला हा जो काही दुसरा इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो या 4 फोटोंना पण इफेक्ट ॲड करायचा आहे आणि जे काही छोटे छोटे 4 फोटो आहेत यांना पण आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे। तर व्हिडिओ मोठा होऊ नये त्यासाठी मी इफेक्ट इथे ॲड करून घेतो। त्यानंतर आपला व्हिडिओ प्ले करतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपण या दादूच्या फोटोंना पण इफेक्ट ॲड केलेले आहेत। आता सिम्पली आपल्याला इमेज 3चा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे आपल्या शेक प्रीसेटमधून। तर आपण इमेज 1चा झाला, इमेज 2चा, इमेज 3चा इफेक्ट आपण इथून सिम्पली कॉपी करून घेऊया। त्यानंतर आपल्याला परत एकदा बीटमार्क प्रीसेटमध्ये जायचं आहे आणि आपल्या लास्टला जाऊन शेवटचे जे काय दादूचे तुम्हाला 4-5 फोटो दिसतील या छोट्या फोटोंच्या नंतर तर या फोटोंना आपल्याला सिम्पली हा इफेक्ट आहे तो ॲप्लाय करून घ्यायचा आहे। तर चला मित्रांनो आपण पटापट इफेक्ट हा ॲप्लाय करून घेऊया इथं।
ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं पण इफेक्ट आहे ते अप्लाय करून घेतलेले आहेत। त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे आणि इथं ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून पहिल्या बिट मार्किंगपर्यंत तुम्हाला जायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि सिम्पली आपली झिप फाईल तुम्हाला ओपन करायची आहे। झिप फाईल ओपन केल्यानंतर मित्रांनो इथून जो काही 6 सेकंदांचा मी तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे त्याला सिम्पली तुम्हाला इथं ॲड करायचं आहे। त्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन सिम्पली 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला या व्हिडिओला लाईटन करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो ह्या व्हिडिओला तुम्हाला सिम्पली आपल्या टेक्स्ट PNGच्या खाली ठेवायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुमचा जो काही ओव्हरले इफेक्ट आहे तो इथं दिसणार आहे, पण आपल्या सर्व टेक्स्ट PNGला आपल्याला ओव्हरले इफेक्ट लावायचा आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला कमी पडतोय। त्यासाठी आपण याला डुप्लिकेट करून घेऊया आणि या लेअरला सिम्पली आपण याच्याच पुढे स्क्रोल करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो आपला जे काय उरलेला पार्ट आहे तो आपण इथून राईट साईडच्या ऑप्शनवर क्लिक करून कट करून घेऊया। त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून आपले जे काही फोटो सुरू होतील तिथून एक दुसरा ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा आहे। त्यासाठी आपण परत आपली झिप फाईल ओपन करून हा जो काही दुसरा मी 22 सेकंदांचा तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे त्याला इथं आपण ॲड करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो ब्लेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन याला तुम्हाला इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे। बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे एकदम कडक टेक्स्ट जे इफेक्ट आहे ते आपल्याला दिसून येईल। त्यानंतर सिम्पली तुम्हाला शेवटीपर्यंत जाऊन हा जो काही इफेक्ट आहे उरलेला पार्ट टू राईट साईडच्या ऑप्शनवर क्लिक करून कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली आता तुम्हाला इथं राऊंडेड रेक्टेंगलच्या PNGवर क्लिक करायचं आहे आणि ही जी PNG आहे ती तुम्हाला इथं थोडी राईट साईडला स्क्रोल करून घ्यायची आहे। त्यानंतर आता आपल्याला एक शॅडो PNG ॲड करायची आहे। त्यासाठी आपण परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून आपली झिप फाईल ओपन करून घेऊया आणि इथून जी काही शॅडो PNG ती आपण इथं ॲड करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो या PNG तुम्हाला शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचं आहे। मूव्हमेंट ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला याला 10 डिग्रीपर्यंत स्क्रोल करायचं आहे। त्यानंतर याची साईज आपण अशा प्रकारे मोठी करून घेऊया। तर मित्रांनो साईज मोठी केल्यानंतर आपण परत तिथपर्यंत जाऊया जिथपर्यंत आपण दादूचे फोटो जिथून आपण ॲड केले होते। तर इथून आपण जाऊया आणि प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन सिम्पली आपली झिप फाईल तुम्हाला इथून ओपन करायची आहे आणि इथून आपली जी काही 3 नंबरची टेक्स्ट PNG होती 𝗚𝗔𝗊 या नावाची, तर ही PNG आपल्याला इथं ॲड करून घ्यायची आहे। सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनचा वापर करून आपण या PNGला अशा प्रकारे खाली सेट करू शकतो। तर थर्ड नंबरच्या ऑप्शनचा वापर करून आपण याची साईज वगैरे छोटी करून घेऊया आणि अशा प्रकारे बरोबर या PNGला कोपऱ्यात सेट करून घेऊया। शेवटपर्यंत तुम्हाला या PNGला एक्सटेंड करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो आता एकदम खास इफेक्ट आहे आपला हे जे काय 𝗚𝗔𝗊 नावाचे PNG, तर ह्या PNGला आपल्याला एक इफेक्ट ॲड करायचा आहे। त्यासाठी आपली शेक प्रीसेट तुम्हाला ओपन करायचे आहे आणि यातला टेक्स्ट टू जो काही शेवटचा इफेक्ट दिसेल त्याला सिम्पली तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो बॅक जाऊया, आपली बिटमार्क प्रीसेट तुम्हाला इथून ओपन करून घ्यायची आहे। शेवटपर्यंत जाऊन सिम्पली तुम्हाला हा जो काही टेक्स्ट PNG आहे त्यांना इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे एकदम खतरनाक जो काही टेक्स्ट इफेक्ट आहे तो इथं आपल्या PNGला ॲड झालेला आहे। थोडं ग्लिच असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही। आता बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जो काही शेट PNG त्याला आपला टेक्स्ट इफेक्ट ॲड झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर लोगो ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता। आपला व्हिडिओ मोठा होऊ नये त्यासाठी आपण लोगो काही ॲड करून दाखवणार नाही आहेत। तर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आता व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। व्हिडिओच्या समोर ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला याची जी काही क्वालिटी वगैरे आहे ती फुल करून घ्यायची आणि एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो 1 ते 1.5 मिनिटात तुमचा जो काही व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट होऊन तयार होईल। त्यानंतर तुम्हाला सेव्ह टू गॅलरी ऑप्शनवर क्लिक करून आपल्या व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा। चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। ओके, तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र। टोनी कशाला थांबलास रे, वाजव की।